तिरस्कार आलं तर राफेल कराराची चौकशी करू आणि दोषींवर कारवाई करू असं वक्तव्य राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर विंग कमांडर अभिनंदन वर्धमान मोदींमुळे नव्हे तर आंतरराष्ट्रीय दबावामुळे सुटलंय असं देखील शरद पवार यांनी म्हटलंय. महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या प्रचारासाठी शरद पवार यांनी सभा घेतली त्यावेळी त्यांनी मोदी सरकारवरती टीका केली आहे. लष्करानं सांगितलं की फ्रान्समध्ये जसांसाची कंपनी आहे आणि राफेल नावाचं विमान आहे ते चांगलं विमान आहे ते घ्यायचा अधिकार घे. आपले अधिकारी गेले ते चर्चा केली फ्रान्सची विमानाची किंमत विचारली. विमानाची किंमत सांगितली 350 कोटी रुपये एका विमानावर. सरकार गेलं नवं सरकार मोदींचं सरकार ते वर्षभर थांबले आणि त्यांनी पुन्हा वाटा नक्की केल्या 350 टक्के किंवा कोटी टक्के विमान 650 कोटी गेले मोदींच्या राजू. ज्या वेळेला देशाच्या हवाई दलाने पाकिस्तानवर दहशतवाद्यांचा हल्ला केला एक आपलं विमान पाकिस्तानी फाडलं त्या विमानामध्ये अभिनंदन नावाचा एक अधिकारी होता तो विचारा वाचला पाकिस्तानी त्याला अटक केली. अटक केल्याच्या नंतर सगळ्या जगाचा दबाव पाकिस्तानवर आला शेवटी नाईलंदाने पाकिस्तानी त्याला सोडलं आणि इथं आमचे प्रधानमंत्री सांगायला लागले छप्पानी त्याची वाणी चाकी आणि त्यामुळं पाकिस्तानी आमचा हा अधिकारी सोडला. छोटी गमतीची गोष्ट हे गेले नाही त्यांनी काही केलं नाही त्यांनी हुकूम दिला नाही जगाने पाकिस्तानवर दबाव आणला म्हणून अभिनंदनची सुटका झाली.